वेलकम टू रश्मीच रसोई। तुमची पण लहान मुलं मेथीची भाजी खायला कंटाळतात का? त्याला पर्याय म्हणून आज मी तुम्हाला अगदी चमचमीत आणि सोप्या पद्धतीने आलू मेथीचे पराठे कसे बनवायचे ही रेसिपी दाखवणार आहे। त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राइब करा। आलू मेथी पराठा बनवण्यासाठी आपण ही मेथीची एक जुडी घेतली। हे बघा अगदी कवळी जुडी आहे। 2 वाट्या गव्हाचं पीठ वापरणार आहोत। 2 टेबलस्पून तेल घ्यायचं आहे। पराठ्यांना लावण्याकरता तूप वापरायचं आहे। 1.5 बटाट घेतले मी हे बॉईल करून। 1 चमचा आलं लसूण पेस्ट, 1 वाटी दही, अर्धा चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा धना जिरा पूड, 2 टेबलस्पून पांढरे तीळ, चवीप्रमाणे मीठ आणि पराठे लाटण्याकरता आपण ही तांदळाची पिठी वापरणार आहोत। सर्वात आधी ही मेथीची भाजी निवडून घेऊया आणि हे बघा जास्त देठाचा भाग घ्यायचा नाही, अगदी थोडंसंच देठ ठेवायचं आहे। हे बघा अशी ही पूर्ण भाजी आपण निवडून स्वच्छ धुवून बारीक अगदी चिरून घेते मी। मेथीची भाजी आपण निवडून अगदी बारीक चिरून घेतली आहे। आता लगेचच पीठ मळायला सुरुवात करूया। या परातीमध्ये सर्वात आधी ही बारीक चिरून घेतलेली मेथीची भाजी आहे ही ॲड करूया। अगदी मोठी बटाटी होती म्हणून मी अगदी 1.5 बटाट घेतला। आता हे बटाट ह्याच्यामध्ये खिसून घेऊया म्हणजे पराठे लाटताना जास्त त्रास होणार नाहीत किंवा त्याच्या गुठळ्या देखील राहणार नाहीत। आता हे बटाट व्यवस्थित मी हे खिसून घेते। हे बघा बटाट पण छान आपण खिसून घेतला आहे। आता ह्याच्यामध्ये दही ॲड करणार आहोत। नंतर खूप सारे पांढरे तीळ, ही लाल मिरची पावडर आहे, धना जिरा पूड आहे, ह्याच्यात मी बडीशेप आणि मेथी देखील घातलेली आहे, हळद, चवीप्रमाणे मीठ, चमचाभर आलं लसूण आणि मिरची पेस्ट आहे, 2 चमचे तेल घेणार आहोत। सुरुवातीला सर्व हे इन्ग्रेडियंट्स आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि लक्षात ठेवा हे पीठ मळताना अगोदरच पाणी नाही घ्यायचं, कारण का दही आणि बटाट आहे त्यात भाजीचं देखील पाणी सुटतं, त्यामुळे पाण्याची अगदी गरज लागली तरच, नाहीतर या दह्या आणि बटाट्यामध्येच हे पीठ मळलं जातं। व्यवस्थित हे सर्व इन्ग्रेडियंट्स आपण एकत्र केलेत। आता थोडं थोडं करून पीठ ॲड करणार आहोत। आता छान हे पीठ मी मळून घेते। हे बघा दह्या आणि बटाट्यामध्येच पीठ आपण व्यवस्थित मिक्स करून घेतला आणि छानसा त्याचा गोळा तयार केलाय। आता ह्याच्यावर चमचाभर तेल घेणार आहोत। तेलाने ग्रीस करून एक 5 ते 10 मिनिटांसाठी हे पीठ आपण मुरण्याकरता ठेवूया। हे बघा थोडंही पाण्याचा वापर न करता पीठ कसं छान चपात्यांपेक्षा थोडंसं घट्ट मळून ठेवायचं आहे, कारण का ते मुरलं ना का पुन्हा थोडं नरम होतं। आता हे पीठ मी झाकून ठेवते आणि 10 मिनिटांनी लगेचच आपण पराठे बनवायला सुरुवात करूया।
10 मिनिटं झालं हे पीठ आपण मुरत ठेवलेलं. थोडंसं एक हात फिरवून घेऊया ह्याच्यावर. आता लहान मोठे आपल्याला हवेत तेवढा ह्याचा एक पेढा काढून घ्यायचा आहे. आपण छान ह्याचा गोळा करून घेऊया. आणि खूप पातळ नाही आणि खूप जाड नाही अशी ह्याची पोळी मी लाटून घेते. पराठ्या लाटण्याकरता मगाशी सांगितल्याप्रमाणातच तांदळाची पिठी घेणार आहे. म्हणजे पराठा छान खुसखुशीत पण होतो वरना. आणि छान ह्याचा आपण पराठा लाटून घेऊया. हे बघा, तांदळाची पिठी घेतल्यामुळे सरसर हा पराठा लाटला जातो. खूप पातळ नाही व खूप जाड नाही असा मीडियम कन्सिस्टन्सीचा हा पराठा आपण लाटून घेऊया. हे बघा, पोळीपेक्षा थोडासा जाड असा ठेवलाय. आता हा पराठा आपला लाटून झालाय. भाजायला घेऊया आपण. भाजण्याकरता हा पॅन आपण ठेवला आहे. सुरुवातीला अगदी थोड्याशा तुपाने ग्रीस करून घ्यायचं आहे. तुम्हाला तेल हवं असेल तर तुम्ही तेल देखील वापरू शकता. आता मीडियम फ्लेमवर हा पराठा आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. वरना देखील मी थोडंसं ह्याला तूप सोडते. अर्धा मिनिट झालाय. आता हा पराठा आपण पलटून घेऊया. पुन्हा वरना व्यवस्थित तूप लावून घेऊया. पराठा म्हटलं का जरा तुपाचा हात आपला मोकळाच असतो. असा दाबून दाबून व्यवस्थित हा पराठा आपल्याला शेकून घ्यायचा आहे. पुन्हा ह्या पराठ्याला मी पलटवून घेते. थोडंसं तूप लावते वरतून आणि असा छान दाबून दाबून त्याला खरपूस असा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. उलटपालट करून आपला जवळपास हा पराठा भाजून झाला आहे. हे बघा, सुंदर टेस्टी असा आलू मेथी पराठा आपला भाजून झालाय. आता अशाच पद्धतीने उरलेले पराठे देखील मी तयार करून घेते. तुम्ही बघू शकता एक एक करून सर्व पराठे हे आपले अगदी व्यवस्थित भाजून झाले आहेत आणि दिसायला देखील किती सुंदर दिसतात. आता गॅसची फ्लेम मी स्विच ऑफ करते आणि तयार झालेले हे आलू मेथी पराठे आपण सर्विंग प्लेटमध्ये सर्व करणार आहोत. सुंदर असे तयार झालेले हे आलू मेथी पराठा आपण ह्या प्लेटमध्ये सर्व करून घेतो. हे पराठे आपण दह्यासोबत किंवा सॉस सोबत देखील खायला देऊ शकता. तुम्हाला पण जर मी बनवलेले हे आलू मेथी पराठ्याची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी आलू मेथी पराठा घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेले हे आलू मेथी पराठा कसे झाले ते. तुम्हाला जर मी बनवलेल्या या आलू मेथी पराठ्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.